सेलिब्रिटी ब्रँडिंग आणि ई कॉमर्स पुन्हा एकदा ह्या दोघांची सांगड घालताना जास्त अभ्यास कशाचा करावा असं वाटलं? म्हणजे सेलिब्रिटीजना ब्रँडिंगमध्ये आणताना का ह्या एकूण ई कॉमर्सचाच? कारण हे खूप म्हणजे ई शॉपिंग ही गोष्ट अजूनही आपल्याकडे तेवढी कॉमन झालेली नाही आहे. काही ठराविक वर्गापुरती आणि काही ठराविक सेक्टरपुरतीच मर्यादित आहे. तर ते चॅलेंज कसं घेतलंस? तो फ्रॉम अ एज्युकेशन पर्स्पेक्टिव्ह आय जस्ट फील लाईक एनी एम बी ए इज हेल्पफुल, एनी मार्केटिंग डिग्री इज हेल्पफुल, एनी फायनान्स डिग्री इज हेल्पफुल, एनी अनलेस यू वॉन्ट बी ॲब्सोल्युटली क्रिएटिव्ह, मोस्ट ऑफ द अदर डिग्रीज आर व्हेरी हेल्पफुल. आय फील लाईक आता इन द लास्ट कपल ऑफ इयर्स आय स्टार्टेड ॲक्च्युली रिलर्निंग. तो आय एम गुड बी आय टेक कोर्सेस very regularly because for example I have absolutely no background in I have younger interns in office now who say, but I've never opened a PPT presentation, I don't know how to use an Excel sheet. But that's never stopped. If you have to learn, you have to learn, whether you learn on the job or you learn otherwise. So that's not an excuse. But I feel like MBAs, the smartest thing to do is to do a marketing or a management degree or a जेव्हा स्विच करायचा, म्हणजे जेव्हा एका सेलिब्रिटी मॅनेजमेंट फर्म मधून एक स्वतःचा उद्योग सुरू करायचा निर्णय घेतला, त्यावेळी काही वेगळा अभ्यास केला होता का? कारण थोडं हॉलिवूडमध्ये हे ह्या प्रकारचं ब्रँडिंग म्हणा किंवा ह्या प्रकारची पोर्टल्स ब्रँड सेलिब्रिटीशी ती आहेत. असं जसं म्हटलं तसं प्रीताने सुरू केलेलं हे सेलिब्रिटी ब्रँडिंगचं ई कॉमर्सचं पहिलंच पोर्टल आहे. तर ही पूर्णपणे नव्यानी असलेली आयडिया ती सेलिब्रिटीपर्यंत पोचवताना, तुझी पहिली सेलिब्रिटी सुझॅन होती बरोबर, तिच्यापर्यंत पोचवताना काय वेगळं कष्ट घ्यायला लागले किंवा ती कुठल्या पर्स्पेक्टिव्हनी पोचवली? कारण एक टोटली नवीन आयडिया जी भारतात अस्तित्वातच नाहीये तोपर्यंत, आणि सेलिब्रिटी ब्रँडिंगला एक वेगळ्या प्रकारचं वलय आहे हे माहिती आहे, पण ही कंटेंट आणि ई कॉमर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आणताना पहिली सेलिब्रिटी पहिलं लेबल सुरू करताना काही अभ्यास करून किंवा काही वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी अप्रोच झालीस का? नाही, तो क्वाईट ऑनेस्टली जेव्हा आयडिया आली, वेन यू हॅव अ कॉन्सेप्ट यू हॅव टू फ्लॅश इट आउट राईट. तर आम्ही खूप म्हणजे मी जेव्हा जॉब सोडला त्याच्यानंतर मी आधी टीम तयार केली, तर टीम द टीम ऑल्सो स्टार्टेड पुटिंग कॉन्सेप्ट्स अँड प्लॅन्स टुगेदर. आय ॲक्च्युली डिंट नो सुझॅन पर्सनली. माझं एक होतं की माय फर्स्ट सेलिब्रिटी शुड बी समबडी मी कधी काम नाही केलं, बिकॉज आय वॉन्टेड टू प्रूव अ पॉईंट की आय वॉन्ट टू डू दिस विथ समबडी न्यू. तो बिकॉज यू नो अदरवाईज इन आय हॅव सॉर्ट ऑफ बिन इन द बिझनेस फॉर सो लाँग की एव्हरीबडी इज लाईक ओ शी नोज दिस वन सो इट्स इझी टू डू विथ दिस वन ऑर यू नो. सो आय वॉन्टेड टू ॲक्च्युली रिअली कम अप विथ अन आयडिया दॅट वूड वर्क. अँड सुझॅन आय थिंक प्रेझेंटिंग अ प्लॅन लाईक दिस बिकॉज इट वॉज सो डिफरंट, यू ऑल्सो ॲक्च्युली हॅड टू पिक आउट पीपल हु वर हाऊ डू आय से पीपल हु आर ऑन्टरप्रिनर्स इन देअर ओन राईट. आय थिंक फॉर सुझॅन द बेस्ट पार्ट अबाउट दिस प्लॅन वॉज बिकॉज शी हरसेल्फ इज यू नो a risk taker. I think it helped a lot because she was like, oh wow, we can do something like this in India, let's try it, you know. So it was more of that. And tema kutla hollywood cha amuk amuk particular company asa dolya pude hoti ka? Nahi, pan successfully abroad there are many retail brands, whether it's Victoria Beckham's jeans, it's Kim Kardashian has a line of shoes, a lot of people have a lot of websites. And they, some have worked, some haven't worked. So actually there are more failure stories than successful ones. I hope we are not that in a couple of years, but you know, that's life. Ata the label corp se future plans kya hai? So by the end of this year actually we'll be making a large-ish announcement. So for now we sell our product just through our website. The plans are actually to expand. So we'll probably, you know, sell through a partner. We'll probably open offline stores. But we got funded in the first 3 months of our launch by a company called Kalari Capital.
Kalari Capital is an investor in Myntra and Snapdeal. Okay. So they're one of the largest investors. So we're actually going in for our next round. So with that, we probably launch, we're looking at launching a label for kids. I don't know who the celebrity will work with on that. And we're also looking at launching maybe a food label, so gourmet sort of food. So that should be interesting.